नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांडग्याची झणझणीत भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा सांडगे घेतलेले आहेत. ह्याची पण मी रेसिपी बघा टाकलेली आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा छोटा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये सांडगे टाकून घ्यायचे आणि सांडगे ना एकदम लालसर असे भाजून घ्यायचे. जोपर्यंत सांडगे भाजलेल्याचा वास येत नाही ना तोपर्यंत भाजून घ्यायचे. अशा पद्धतीमध्ये बघा सांडगे भाजायचे. भाजले की तो वास छान असा सुकता असा कलर आला पाहिजे. फक्त करपून देऊ नका. आता हे मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आपण कालवण करणार आहे, तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकते आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तर हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये बघा 3 बारीक मिरच्या, ह्या बिन तिखटाच्या आहेत, तुकडे करून टाकले तरी चालेल. आणि 1 चमचा लसूण आलं पेस्ट, ती पण आपण याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा मोठ्या आकाराचं 1 टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे एकदम. आता हे पण परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे, धने जिरे पूड अर्धा चमचा आणि गरम मसाला 1 चमचा. आता ह्याच्यामध्ये आत्ताच आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं 1 मिनिटभर परतून घेऊया. अशा पद्धतीत बघा परतून घेतलं 1 मिनिटभर एकदम बारीक गॅसवर. आता ह्याच्यामध्ये बघा हे शेंगदाणे मी मोठे मोठे कुटलेले आहेत. बारीक नाही कुटायचे, भाजायचे आणि मोठे मोठे कुटायचे. 2 चमचे टाकलेले आहे. आता हे पण त्यात टाकून आपण हलवूया थोडंसं. आता ह्याच्यामध्ये सांडगे टाकायचे. बघा कसा कलर आला आहे, असा कलर आला पाहिजे म्हणजे चवीला 1 नंबर लागतात. आता या मसाल्यामध्ये ह्याला थोडंसं परतून घेऊया. मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा पाणी टाकून घ्यायचं. तर मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. आपले सांडगे शिजले पाहिजेत अशा पद्धतीनं बघा पाणी टाकायचे. आणि गॅस एकदम आपला बारीक आहे. आता बारीक गॅसवर आपण ही 10 मिनटं शिजून देऊया. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, बघा उकळलेलं आहे. आणि आपण काय सांडग्याला मीठ टाकतो, तर तुम्ही चव बघून बघा. सांडग्याला मीठ असतं, चटणीला पण मीठ असतं, त्याप्रमाणे मीठ टाकायचं. आणि आता हे मिक्स करून घेऊया आणि झाकून ठेवूया. एवढं पाणी बघा आटलेलं आहे. आपण आता भाजी होऊन देऊया चांगली. बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं, बघा किती मस्त असं झालेलं. एकदम घट्ट असं करायचं नाही, थोडं तरी पाणी ठेवायचं, कारण थंड झालं की नाही तर एकदम कोरडं कोरडं होतं. बघा किती मस्त शिजलेले आहे. ते अशा पद्धतीत करायचं. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.